अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा. नमस्कार बाळांनो, आज आपण आहे ना झुणका भाकर बनवूया. मला आहे ना दुबई मधून कॅनडा मधून कमेंट आली होती, आजीबाई झुणका भाकरी बनवून दाखवा. कमेंट लई दिवस झाली मला आलेली, पण मला जरा बनवायला उशीर झाला, पण दाखवी ते बनवून. बाळांनो काही अवघड नाही, झुणका भाकर बनवायला खूप सोपी आहे. आणि कधी कधी मला आहे ना स्वयंपाकाचा कंटाळा आला ना, मी पटकन झुणका भाकर बनविते, आम्हाला लय आवडतो. आणि गरम गरम झुणका तुम्ही भाकरी बरोबर खा, चपाती बरोबर खा, भाता बरोबर खा, खूप भारी लागतो खायला. आता आपण झुणक्यामध्ये गरम पाणी घालणार आहे, तर मी पातेल्यात पाणी घेतलंय. झुणक्याला काही लई पाणी नाही लागत, 2-3 चपके द्यायचे असे पाण्याचे. आता एक मी मोठा कांदा असा कापून घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कमी घाला नाही तर जादा घाला. ह्या वाटीत मी लसणाची पात घेतली, पाठीमागे मी बगीचा लावलाय ना त्याच्यात लसूण लावलाय, त्याच्यातून पात घेतली. तुम्हाला वाटलं तर लसणाची पात घाला नाही तर कांद्याची घाला, तरी पण झुणका खूप भारी लागतो. आणि नाही तुम्हाला काही मिळालं ना तर नुसता कांदा घालून जरी बनवला ना तर झुणका झकास बनवतो. अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलंय. आता मी 2च माणसाचा झुणका बनवणार आहे ना, म्हणून थोडं घेतलंय. आणि बेसन पीठ माझ्या घरच्याच हरभरा डाळीचं आहे. तर ह्या वाटीत मीठ घेतलंय आणि ह्या वाटीत लाल तिखट घेतलंय. आता तुम्हाला किती तिखट बनवायचं त्याच्या अंदाजाने मिरची घ्यायची. आणि मी ना 1 चमचा मिरची घेतली, मला तिखटच झुणका बनवायचा आहे. आता या फुलपात्रात मी 2 पळ्या तेल घेतलंय आणि तेल थोडं जादा घालायचं, मग लय भारी बनवतो झुणका. ह्या वाटीत मी कोथिंबीर घेतली बारीक कापून. मी या वाटीमध्ये भरपूर लसूण ठेचून घेतलाय. तुम्हाला वाटलं तर ठेचून घ्या, नाही तर असे तुकडे करून घ्या. त्यात आहे ना लसूण थोडा जादा घालायचा, मग झुणका आहे ना लय चवदार बनवतो. आता या ताटलीत 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घेतली. आता झुणक्यात घालायला मी 2-3 चिमूट हिंग घेतलाय. आता झुणक्यासाठी आपण पाणी गरम करायला घेऊ. आता गॅस पेटवलाय आणि पातेलं ठेवलंय. आता ही पाणी गरम होत तर आपण झुणका बनवायला सुरुवात करू. आणि पाणी ना लय कडक गरम नाही करायचं, थोडसंच गरम करायचं. झुणक्यात आहे ना गार पाणी नाही घालायचं, गोमट गोमट करून घालायचं असं. आता मी इकडचा गॅस पेटवते आणि याच्यावर कढई ठेवते. आता आपण कढईमध्ये तेल ओतू. आता पाणी आपलं कोमट गरम झालंय, काही बोट भाजत नाही. आता मी गॅस बंद करते. आता आपलं तेल गरम झालंय, आपण जिरी मोहरी घालू. आता आपली जिरी मोहरी कशी तडतडली अशी तडतडून घ्यायची, तरच झुणका गोड लागतो आणि मग चांगला तडका बसतो. आपण याच्यात हिंग घालू. आता लसूण घालू. लसूण आहे ना चांगला लाल रंगावर परतून घेऊ. लय वेळ नाही लागत, अर्ध्या मिनिटातच लसूण तळून निघतो. आता आपला लसूण लाल रंगावर तळलाय. आता कांदा घालू. आता हे कांदा पण लाल रंगावर चांगला परतून घेऊ. गॅस आहे ना मी मध्यम केलेला आहे. आता 1 मिनिट झालंय, आपला कांदा थोडा परतलाय. आता आपण लसणाची पात घालू. आणि लसणाच्या पातीत आहे ना झुणका बनवा, खूप तोंडाला चव येते. दोन 3 मिनिटं झाले. आता आपला कांदा पण हलकासा लाल झालाय. लाल मिरची पावडर घालू. आता मी गॅस बारीक केला, ही मिरची पण परतून घेऊ. आता मिरची आहे ना लय परतायची नाही, नाही तर जळण मिरची ठसका उठन. आता याच्यामध्ये बेसन पीठ घालू. आता ही मी कसं बेसन पीठ घालते असंच घालायचं, मग गुठळे होत नाहीत. आता मी सगळं बेसन घातलं याच्यात. आता याच्यावर मीठ घालू. आता याला बारीक गॅसवर परतून घेऊ.
आता आपलं बेसन पीठ कच्चं असतं ना, त्यामुळं असं जरा भाजून घ्यायचं आणि मग पाणी 2-3 सबके मारायचे ना. असं बेसन चांगलं 1 मिनिटभर भाजायचं. आता ह्या झुमक्यात सबका मारायला मी पाणी वाटीत ओतून घेते, कारण पातेलं गरम आहे ना. आता पळीभर पाण्याचा सबका मारायचा, असा लगेच हलवून घ्यायचं. आता परत पळीभर पाण्याचा सबका मारू. का एवढं मारायचं. मी पाण्याचा सबका कसा असा पसरून मारला तसाच मारायचा, असं एक जागी नाही मारायचं. तुम्ही जर एक जागी जर मारलं ना तर मग तुमचा झुमका आहे ना एकच जागी ओल्लं होईल आणि बाकीचं बेसन असं कोरडच राहील. तुम्हाला माझा काळा मसाला आणि तर्रीची लाल मिरची घ्यायची असेल ना तर ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आणि आतापर्यंत आहे ना लय बाळांनी मसाले घेतले, त्यांना आहे ना खूप आवडले. तुम्ही पण घ्या, तुम्हाला बी आवडतील. तुम्हाला आहे ना हे मसाले माझ्या खर्चाने घरपोच मिळतील. तुम्हाला माझे मसाले कसे वाटले मला कमेंट मध्ये नक्की सांगा बर का. हे पाहता आपला झुमका थोडा कोरडा आहे, अजून एक सबका मारू पाण्याचा. मी आणखीन एक सबका मारते. आता याला आहे ना हलवून घेऊ. तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त वल्ल लागत असलं ना तर तुम्ही थोडं पाणी अजून घाला. मला आहे ना लय वाल्ला झुमका नाही आवडत. आता मी गॅस बारीक केलाय. आता कढईवर आपण झाकण ठेवून 5-6 मिनिटं एक वाफ काढून घेऊ. तर एवढी वाफ निघली ना मग आपला झुमका तयार. आता 5-6 मिनिटं झाले तर आपण कढईवरलं झाकण काढून घेऊ. ह्या पा आपला झुमका तयार झाला आहे. आता ह्या झुमक्यावर आपण कोथिंबीर घालू. आता याला परत हलवून घेऊ. आता आपला झुमका मस्त शिजला आहे. आता वळखायचं कसं, त्याचा आहे ना खूप सुगंध सुटला आहे आणि वल्ला पण नाही झाला, असं चिखलावानी मोकळा झालाय. मला आहे ना असा झुमका आवडतो. आता झुमका झाकून ठेवू आणि तुम्हाला गरम गरम भाकरी बनवून दाखवते. आता मी तुम्हाला ज्वारीची भाकर करून दाखवणार आहे. ते ह्या परातीत ज्वारीचं पीठ घेतलंय. आता माझ्या पिठाला आहे ना 9-10 दिवस झाले दळून आणलेलं. तर भाकरी करताना ना गरम पाणी टाकणार आहे पिठात. तुमचं पीठ जरी 4-5 दिवसाचं असलं ना तर मग नाही गरम पाणी टाकलं तरी चालत. पण माझं 9-10 दिवसाचं पीठ आहे ना, मग वळणी नाही येत चिरटा त्यात भाकरी, म्हणून मग गरम पाणी टाकायचं. आणि गरम पाण्यामुळे ना भाकर चिरटत नाही आणि थापता येते चांगली, वळणी बी येते. मी लोखंडी तव्यात पाणी गरम करायला ठेवलंय भाकरीसाठी. आता पाणी गरम झालंय, याच्यातलं थोडं गरम पाणी घेऊन लगेच पिठात घालू. ह्या असं पिठात गरम पाणी घालायचं. आता पाणी गरम आहे ना म्हणून उलटण्याने मिक्स करून घ्यायचं, मग हाताला भाजत नाही. आता आपण याच्यात थोडं गार पाणी घालून हे पीठ मळून घेऊ. आता मी फुलपात्रामध्ये गार पाणी घेतलंय. काय नाही, भाकरीचं पीठ आहे ना चांगलं असं जोर देऊन मळायचं चांगलं, मग भाकर चांगली येते. पीठ मी कसं रगडून मळते असंच रगडून मळायचं पीठ. आता आपण उंडा करून घेऊ भाकरीचा. हा का असा उंडा करायचा. आता मी भाकरीचा उंडा करून घेतलाय. आता या परातीत कोरडं पीठ घेऊ भाकर तापायला. लई पीठ बी नाही घ्यायचं, एकदम असं पातळ घ्यायचं. लई घेतलं ना मग भाकर थापता येत नाही. कशी भाकर थापीते अशीच भाकर थापायची. आता मी थोडं दोन्ही हाताला असं पीठ लावलंय. आता असं काठावर भाकर तापून घेते. आता बऱ्याचशा नवीन मुलींना भाकरी येत नाही तर अशी बनवायची, मग चांगल्या बनवतात भाकरी.
आणि भाकर आहे ना अशी एकसारखी बनली पाहिजे, मधी अशी काठाला सारखी चौकून. मधी जर जाड भाकर झाली ना तर खायला नाही चांगली लागत आणि कच्ची राहती मधी, म्हणून चौकून अशी सारखी थापायची, पातळ थापायची. ह्या पाहता आपली भाकरी तापून झाली. चला आता आपला तवा गरम झाला का बघू. मस्त तवा गरम झालाय. कधी बी भाकरी करायला लागलं ना तवा कडक गरम करायचा, मग भाकरी चांगली भाजती. आणि तवा जर कमी गरम असला ना तर मग भाकरी अशी वातड होती, कोडाजल्यावानी होती. आता ही भाकरी आपण तव्यावर घालू. ही भाकर आहे ना 1 मिनिट अशी खालच्या बाजूनी भाजून घ्यायची. जरा ही झाली ना मग पाणी फिरवायचं. पाणी बी लई नाही घ्यायचं, असं थोडस घ्यायचं आणि चौकून फिरवायची. भाकरीचं वरलं पाणी सुकलं ना मग पलटी करायची. गॅस फुल आहे. आता उलटून घेऊ तिला. 2-3 मिनिटं आता पलटी केलेली बाजू भाजून घेऊ. आता हिला परत भाजायचं नाही म्हणून आताच चांगली भाजून घ्यायची. चला आता आपण भाकर भाजली का पाहू. अशी काटाने कच्ची राहिली ना आता अशी भाजायची कडकडनी. तव्याच्या मध्ये घातली ना मग तवा गरम असतो तर पटपट भाजती. ह्या का चांगली भाजली. आता तवा आहे ना इकडं काढून ठेवू आणि मग गॅस फुट करून भाकरी भाजून घेऊ मध्ये उलातनं घालून. ह्या का अशी भाकर धरायची, अशी काठाने चौकून फिरवीत भाजायची. पहा असं मध्ये उलातनं घातलं ना मग भाकर चांगली भाजती. पहा आता आपली भाकर किती फुगली. हे का चांगली फुगली भाकर. आता आपली भाकर भाजून झाली. पहा किती चांगली फुगली. पापडा बिपडा आलाय तिला. आणि अशीच भाजून घ्यायची, लाल भाजायची चांगली, मग खायला करपूस लागती. चला आता गरमागरम झुणका भाकर वाढून घेऊ. आता या भाकरीवर झुणका घालू. झुणका भाकर पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. आता भाकरी संग खायला 2 हिरव्या मिरच्या घेऊ. आता कांदा आहे ना मी मुठीने फोडून घेतलाय. गरम गरम झुणका भाकरीवर कांदा लय भारी लागतो असा फोडायला. तुम्ही ना गरमागरम झुणका भाकर, कच्ची हिरवी मिरची, कच्चा कांदा खाऊन बघा, तोंडाला चवच येते. तुम्हाला माझी गरमागरम झुणका भाकरी आवडली असती ना तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा. आणि तुम्हाला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला ना तर गरमागरम आजीबाईचा झुणका भाकरी बनवून खा, ते मी पटापट. आता भेटू पुढच्या रेसिपीला.